सर्वांना नमस्कार. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी गणित विषयामधील सराव संच 35 पाहणार आहोत. बालमित्रांनो, या सराव संच 35 मध्ये एकूण 4 उदाहरणे आहेत. चारही उदाहरणे आपण काळजीपूर्वक सोडवूया. यामधील प्रश्न पहिला आहे, दर साल दर शेकडा 10 दराने 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल. तर या ठिकाणी गणितामध्ये दिलेल्या ज्या बाबी आहेत, प्रथमतः आपण लिहून घेऊया. मुद्दल आहे 6000 रुपये, मुदत 1 वर्ष आहे, दर आहे 10%. तर या ठिकाणी पहा, 6000 रुपयावरील एका वर्षाचे व्याज एक्स रुपये आहे असं आपण प्रथमतः मानूया. 100 रुपयावरील एका वर्षाचे व्याजदर करता 10 रुपये असेल तर या व्याजाचं मुद्दलाशी असलेलं गुणोत्तर आपण घेऊन हे गुणोत्तर आपण 2 रूपात मांडून समीकरण तयार करणार आहोत. तर या ठिकाणी याचा अर्थ असा होतो, 100 रुपयाला 10 तर 6000 रुपयाला किती, म्हणून एक्स छेद 6000 बरोबर 10/100 या पद्धतीने समीकरण आपण मांडून घेऊया. म्हणून या ठिकाणी काय होईल, या छेदस्थाने असलेले 6000 रुपये आपल्याला घालवायचा आहे. हा 6000 घालवायचा असेल तर दोन्ही बाजूने आपण 6000 ने गुणूया, म्हणजे छेदस्थाने असलेले 6000 निघून जाईल. 1/6000 × 6000 बरोबर 10/100 × 6000. 6000 ला 6000 निघून गेले. या ठिकाणी पहा, या 2 झिरोला 2 झिरो आपण उडवलेला आहे, ते लाल शाईने मी दर्शवलेला आहे. आता या ठिकाणी पहा, डावीकडे फक्त 1 शिल्लक राहिलेला आहे आणि उजवीकडे मात्र या ठिकाणी 10 × 60. मग आता 60 × 10 = 600, म्हणून एक्स बरोबर 600. म्हणून या ठिकाणी आपण शेवटी अंतिम उत्तर लिहिणार आहोत, एका वर्षाचे व्याज 6000 रुपये होईल. बालमित्रांनो, आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये या पद्धतीने दिलेलं आहे, म्हणून आपण या पद्धतीने या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या पद्धतीने, अतिशय सोप्या पद्धतीने, फक्त 2 स्टेपमध्ये आपल्याला उत्तर काढता येईल. तर ते कसं तुम्हाला फक्त तोंडी सांगतो मी. सरळ व्याज बरोबर m×d×k/100, तर बरोबर त्या सूत्रामध्ये आपण हे सर्व किमती ठेवून आपण भाग घालवले की लगेच फक्त 2 स्टेपमध्ये आपल्याला हे उत्तर मिळणार आहे. तर पुस्तकामध्ये या ठिकाणी सोडवून या पद्धतीने सोडवणे अपेक्षित असल्याने आपण याच पद्धतीने उदाहरण आपण सोडून पूर्ण करणार आहोत. चला तर मग सराव संच 35 मधील दुसरा गणित पाहूया. महेशने 8650 रुपये दर साल दर शेकडा 6000 ने 1 वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एका वर्षानंतर महेशला किती रुपये मिळतील. तर पहा, तर त्याने बँकेत एक ठराविक रक्कम ठेवलेली आहे, तर 1 वर्षानंतर बँकेकडून व्याजासह त्याला किती रक्कम परत मिळेल हे आपण काढणार आहोत. या ठिकाणी मुद्दल आहे 8650 रुपये, 1 वर्षासाठी त्याने ठेवलेलं आहे म्हणून मुदत 1 वर्ष, व्याजाचा दर आहे दर साल दर शेकडा 6 रुपये. समजा आता 8650 रुपयावरचे व्याज आता प्रथमतः आपल्याला किती मिळेल माहित नाही, म्हणून एक्स आपण मानूया. 100 रुपयाला 6 तर 8650 रुपयाला किती, म्हणून हे समीकरण आपण x/8650 = 6/100 असं तयार करूया. आता छेदस्थानी असलेला हा 8650 रुपये घालवण्यासाठी दोन्ही बाजूला 8650 ने आपण गुणूया. या ठिकाणी 8650 आणि 8650 हे घालवा. तर 8650 आणि 8650 घालवल्यानंतर आता हे दोन्ही निघून जाईल. आता या ठिकाणी पहा, या 0 ला हा 0 घालवा. पुन्हा 2 × 3 = 6, 2 × 5 = 10, पुन्हा 5 × 5 = 5, त्यानंतर शिल्लक किती राहिले पहा. या पद्धतीने आता हे पूर्ण भाग घालवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे 519 रुपये.
मग आता हा 519 म्हणजे काय आहे, तर 8,650 रुपयावरील व्याज आहे. मग आता बँकेकडून आता हा महेशने ठेवलेला 8,650 रुपये मिळणार आहे आणि प्लस त्याच्यामध्ये ऍड करून हा 519 रुपये व्याजही मिळणार आहे. म्हणून बँकेकडून मिळणारी एकूण रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल आहे 8,650 रुपये आणि व्याज आहे 519 रुपये. मग आता महेशल्या या दोन्हीची बेरीज करून 9,169 रुपये बँकेकडून मिळणार आहे. म्हणून शेवटी उत्तर लिहित असताना महेशला एकूण 9,169 रुपये मिळतील. या पद्धतीने आपण उत्तर लिहिणार आहोत. बालमित्रांनो, या ठिकाणी प्रश्न तिसरा आहे. अहमद चाचाने बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर साल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील. हा महेशचं जो का उदाहरण आहे तर याचं उलट आहे. महेशला बँकेकडून रक्कम मिळालेला आहे त्याने ठेव ठेवल्यामुळं, आणि अहमद चाचाने मात्र कर्ज घेतल्यामुळं अहमद चाचाना हे 25,000 रुपये तरी परत करावी लागेल. आणि एक वर्ष त्याने हे 25,000 रुपये बँकेकडून घेऊन वापरल्यामुळं बँकेला कर्जही भरावं लागेल. तर हे आपण काढूया. मुद्दल आहे 25,000 रुपये, मुदत एक वर्ष आणि व्याजाचा दर आहे दर साल 12%. आता पहा, 25,000 वरील व्याज हा एक्स आपण मानूया. एक छेद 25,000 तर 12/100, तर याचा अर्थ असा होतो 100 रुपये बँकेकडून घेतल्यानंतर परत आपल्याला 12 रुपये म्हणजे वर्ष संपल्यानंतर 112 रुपये परत करावे लागेल. म्हणजे 100 ला 12 तर 25,000 रुपयेला किती, म्हणून हा समीकरण या ठिकाणी तयार केलेला आहे. आता छेदस्थाने असलेलं 25,000 रुपये घालवण्यासाठी एक्स छेद 25,000 × 25, 12/100 × 25,000 म्हणजे दोन्ही बाजूस आपण 25,000 ने गुणून घेणार आहोत, म्हणजे गुणणार आहोत. आता हे पूर्ण हे 25,000 ला 25,000 गेलं, हे 2 झिरोला 2 झिरो गेले आणि या ठिकाणी एक्स शिल्लक राहिलं आणि या ठिकाणी 12 × 250. मग 12 × 250 म्हणजे 3,000 झालं. म्हणून एक्स बरोबर 3,000 रुपये. एका वर्षानंतर परत द्यावी लागणारी रक्कम आहे मुद्दल अधिक व्याज. म्हणजे मुद्दल त्यांनी घेतलं होतं बँकेकडून 25,000 रुपये आणि या 25,000 रुपयाचं वर्षाकाठी व्याज झालेलं आहे 3,000 रुपये. म्हणून 25,000 + 3,000 = 28,000 रुपये. म्हणजेच अहमद याच्यांना एका वर्षानंतर बँकेस 28,000 रुपये परत करावे लागतील. बालमित्रांनो, शेवटचं उदाहरण अतिशय सोपं आहे. प्रश्न पहिला आणि प्रश्न चौथा दोन्हीही सारखेच आहेत. प्रश्न चौथा आहे, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावाने बँकेकडून रुपये 35,250 रुपये दर साल 6% एक वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्षाखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागतील. या ठिकाणी उदाहरणामध्ये दिलेल्या बाबी प्रथमता लिहून घेऊया. मुद्दल आहे 35,250 रुपये, मुदत एक वर्ष आणि दर आहे 6. आता 35,250 रुपयावरील व्याज एक्स आहे असे मानू. म्हणून एक्स छेद 35,250 बरोबर 6/100. आता छेदस्थाने असलेलं 35,250 घालवण्यासाठी आपण दोन्ही बाजूंना 35,250 ने गुणूया. गुणल्यानंतर काय होणार आहे पहा, हे 35,250 आणि 35,250 ही निघून जाईल. या ठिकाणी मी भाग घालवलेले पहा, हे 0 ला 0 घालवा, 2 × 3 = 6, 2 × 5 = 10, पुन्हा 5 ने भाग घालूया, 5 × 1 = 5, 5 × 7 = 35, 5 × 2 = 2 भाग जात नाही म्हणून 0 भाग घालवा आणि 5 × 5 = 25. म्हणजे या ठिकाणी डाव्या बाजूला 1 शिल्लक राहिलं आणि उजव्या बाजूला 3 × 705 शिल्लक राहिलेलं आहे. मग एक्सला एक्स लिहा, 3 × 705 म्हणजे 2,115 रुपये. म्हणून किसनरावांना बँकेस 2,115 रुपये
व्याजापोटी द्यावे लागतील। या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण सराव संची 35 पूर्ण करणार आहोत। बालमित्रांनो, सराव संची 35 मधील प्रत्येक गर्भोदाहरणे काळजीपूर्वक समजून घ्या। एकदा पाहून तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा प्ले करून पहा। काळजीपूर्वक समजून घेतल्यानंतर न पाहता स्वतःहून उदाहरणे सोडवण्याचा प्रयत्न करा। बालमित्रांनो, अद्यापर्यंत तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर कृपया सबस्क्राईब करा, आणि तुमच्या मनामध्ये काही शंका कुशंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जरूर मिळेल। धन्यवाद।